हे एव्हरीवन, वेलकम बॅक टू गुडबरी अकॅडमी. विद्यार्थी मित्रांनो, आपण यापूर्वीच्या भागामध्ये म्हणजे जवळपास यापूर्वीच्या 2 भागांमध्ये आपण ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची या पाठाला सुरुवात केली आहे आणि त्याचा बराचसा भाग आपण समजून सुद्धा घेतलाय. आज आपण त्या पाठाचा 3रा भाग पाहतोय आणि त्यामध्ये आपण बऱ्याचशा नवीन गोष्टी शिकणार आहोत बरं का. तर चला सुरुवात करूया आजच्या भागाला. यामध्ये बघा, सुरुवातीला आपण सूक्ष्मजैविक विकर काय असतात हे जाणून घेऊया. म्हणजे आपल्या शरीरामध्ये बरेचशी विकर असतात आणि ती विकर आपल्या शरीरामधल्या बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रक्रिया करतात. त्या ज्या काही प्रक्रिया आहेत तर त्या प्रक्रिया करत असताना त्या विकरांमध्ये बरेचसे बदल होतात. संप्रेरक येतात, उत्प्रेरक येतात आणि मग या विकरांचा वापर त्या शरीरात होतो आणि आपल्या ज्या काही वेगवेगळ्या क्रिया आहेत शरीरातल्या त्या पूर्ण केल्या जातात. तर चला सुरुवात करूया आपण आजच्या या विकरांच्या भागाला. हे विकर आपण सूक्ष्मजीवांपासून कशा पद्धतीने मिळवणार आहोत किंवा त्यांचा आपल्याला कुठे वापर होतो अशा बऱ्याचशा गोष्टींची माहिती मिळवायला. रसायन उद्योगात आता रासायनिक उत्प्रेरकांऐवजी सूक्ष्मजीवांच्या साहाय्याने मिळवलेली विकर वापरली जातात. तापमान, पीएच व दाब यांची पातळी कमी असतानाही हे विकर कार्य करतात. त्यामुळे ऊर्जा बचत होते व महागड्या शरणरोधक उपकरणाची गरज भासत नाही. रसायन उद्योग आपल्या जगभरात खूप मोठ्या प्रमाणात विस्तारलेला. त्याच्यामध्ये जे काही रासायनिक उत्प्रेरक आहेत. आता उत्प्रेरक काय असतात तर उत्प्रेरक हे असे असतात ज्यांच्यामुळे एखादी रासायनिक अभिक्रिया ची जी काही गती आहे ती गती वाढूही शकते आणि ती गती कमीही होऊ शकते. यालाच आपण उत्प्रेरक म्हणतो. मग रासायनिक उद्योगात रासायनिक उत्प्रेरकांऐवजी आता सूक्ष्मजीवाच्या साहाय्याने मिळवलेली जी काही विकर आहेत वेगवेगळी तर ती विकर या ठिकाणी वापरली जातात. एवढंच नव्हे तर बघा, या ठिकाणी या विकरांचे फायदे काय काय होत आहेत तर तापमान, पीएच आणि दाब यांची पातळी कमी असताना सुद्धा ही विकर कार्य करतात. म्हणजे त्यांचे जे काही काम असेल ते अगदी बरोबर पद्धतीने, छान पद्धतीने ते करतात. त्यासाठी त्यांना असं योग्यच तापमान लागत नाही, पीएच लागत नाही की कोणत्याही प्रकारची हवेचा दाब किंवा त्याची पातळी कमी असताना सुद्धा ते चांगल्या पद्धतीने त्यांचं काम करतात, त्यांची भूमिका बजावतात. त्यामुळे ऊर्जेची बचत होते. जी काही ऊर्जा आहे तर तिची बचत होते. महागडे जे काही शरणरोधक उपकरण आहेत म्हणजे ज्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उपकरणाची झीज होते तर असे उपकरण वापरण्याची गरज त्या ठिकाणी भासत नाही. म्हणजे बघा, आपलं तापमान, पीएच आणि दाब हे मेंटेन करण्याची, हे संतुलित राखण्याची आपल्याला गरज पडणार नाही. शरणरोधक उपकरणाची आपल्याला गरज पडणार नाही. त्यामुळे आपला वेळ वाचेल आणि ज्या रासायनिक अभिक्रिया आपल्याला लवकर करायच्या म्हणजे अगदी त्वरित करायच्या तर त्या लवकरात लवकर होतील आणि आपल्याला त्याच्यापासून वेगवेगळी अशी उत्पादनं सुद्धा त्या ठिकाणी मिळतील. विकरे विशिष्ट क्रिया घडवून आणतात. अनावश्यक उप उत्पादिते बनत नाहीत व शुद्धीकरणाचा खर्च कमी होतो. विशिष्ट क्रिया घडवून आणतात विकर आणि अनावश्यक जी काही उप उत्पादिते आहेत तर ती बनवत नाही. म्हणजे रासायनिक अभिक्रियेमध्ये काय होतं तर एखादा आपल्याला जो काही उत्पादक हवंय तर ते तर मिळतात, पण त्याबरोबर अनावश्यक असे उप उत्पादिते सुद्धा आपल्याला मिळतात. मग त्याचं शुद्धीकरण करा. मग त्याच्या शुद्धीकरणाचा जो काही खर्च आहे तो खर्च सुद्धा या सूक्ष्मजैविक विकरांमुळे वाचतो. सूक्ष्मजैविक विकरांच्या अभिक्रियांमध्ये टाकाऊ पदार्थांचं उत्सर्जन, त्यांचं विघटन टाळलं जातं. तसेच विकरांचा पुनर्वापरही करता येतो म्हणून अशी विकर पर्यावरण स्नेही ठरतात. तर सूक्ष्मजैविक विकरांच्या अभिक्रियामध्ये काय होतं, जे काही टाकाऊ पदार्थ आहेत तर त्यांचं उत्सर्जन होतं, त्याचं विघटन त्या ठिकाणी टाळलं जातं. तसेच विकरांचा पुनर्वापरही त्या ठिकाणी करता येतो आणि जी काही विकर आहेत अशी तर ती पर्यावरणासाठी चांगली आहेत. पर्यावरणावरती त्याचा कसलाही काही परिणाम होत नाही म्हणून त्यांना आपण पर्यावरण स्नेही विकर म्हणतो. त्यानंतरचा पुढचा मुद्दा बघा की ऑक्सिडो रिडक्टेज, ट्रान्सफरेज, हायड्रोलायझेस, लायझेसेस, आयसोमरेज, लायगेजेस ही सूक्ष्मजैविक विकरांची काही उदाहरणं आहेत जी की खूप मोठ्या प्रमाणात आपण वापरतो. डिटर्जंट्स मध्ये विकर मिसळल्यानं मळ काढण्याची प्रक्रिया कमी तापमानालाही घडून येते. म्हणजे आपण कपडे धुताना बऱ्याच वेळेला ती गरम पाण्यात भिजवतो कारण त्याच्यातून लवकर मळ निघावा आणि ती स्वच्छ व्हावी. पण डिटर्जंट मध्ये जे काही निळ्या रंगाचे किंवा वेगळ्या ऑरेंज रंगाचे, थोडेसे केशरी रंगाचे छोटे छोटे कण असतात
आणि ते कण म्हणजेच ही विकरे असतात ज्यांच्या मदतीनं कपड्यांमध्ये साचलेला जो काही मळ असतो तो आपण सहज काढतो. मक्यातील स्टार्चवर बॅसिलस व स्ट्रेप्टोमायसिस पासून मिळवलेल्या विकराची क्रिया घडवून ग्लुकोज व फ्रुक्टोज सिरप तयार सरबताचे माध्यम बनवतात. तर मके माहित आहेत तुम्हाला? मका आपल्याकडे मोठ्या प्रमाणात वापरला जातो. आपण पॉपकॉर्न बनवण्यासाठी वापरतो बघा त्या मका. तर त्याच्यामध्ये जो काही स्टार्च आहे तर त्याच्यावर बॅसिलस आणि स्ट्रेप्टोमायसिस पासून एक विकर मिळतं, त्याची प्रक्रिया केली जाते आणि ती प्रक्रिया घडवून त्याच्यापासून ग्लुकोज आणि फ्रुक्टोज सिरप मिळवला जातो, जो की जे काही तयार शरबत आपल्याला मार्केटमध्ये मिळतात तर त्याच्यामध्ये वापरले जातात. चीज, वनस्पतींचे अर्क, वस्त्रोद्योग, चामडे, कागद अशा अनेक उद्योगात सूक्ष्म जैविक विकर वापरली जातात. तर चीज असेल, वनस्पतींचे अर्क आहेत वेगवेगळे, वस्त्र उद्योग आहेत, चामडे आहेत, कागद आहेत, अशा अनेक उद्योगात या सूक्ष्म जैविक विकरांचा वापर आज आपण त्या ठिकाणी करतो आहोत. आणि ते करणं बरोबरही आहे, आपल्या फायद्याचं सुद्धा ठरते ते. मग अर्थातच त्यांचा वापर निश्चितपणे वाढणार आणि त्यांना प्रचंड मागणी असणार. त्यानंतर आपण आता पाहणार आहोत की व्यावसायिक उत्पादनात वापरण्यात येणारी सेंद्रिय आम्ल आणि त्यासाठी उपयुक्त अशी सूक्ष्मजीव. सेंद्रिय आम्ल म्हणजे काय? तर अशी आम्ल जी की आपल्याला सातत्याने वापरावी लागतात अशी आम्ल. तर ते कशापासून आपण मिळवतो, त्याच्यामध्ये कोणते कोणते सूक्ष्मजीव कार्यरत करतात आणि त्या आम्लांचा उपयोग आपल्याला कुठे कुठे होतो हे आपण आता जाणून घेऊया. तर बघा, स्त्रोत आहे, पहिला स्त्रोत आहे आपला ऊस किंवा बीट यांची मळी अमोनिया क्षार. ऊस आहे, बीट आहे, तर त्यांची मळी असते. तुम्ही कधी साखर कारखान्याला भेट दिली तर तुमच्या लक्षात येईल की ऊसाची मळी काय असते ते. अमोनिया क्षार आहे, तर त्या ठिकाणी ब्रेव्हिबॅक्टेरियम किंवा कोरिने बॅक्टेरियम नावाचे सूक्ष्मजीव वापरले जातात आणि त्यासाठी सेंद्रिय सेंद्रिय आम्ल त्या ठिकाणी मिळतं, एल ग्लुटामिक आम्ल मिळतं. उपयोग काय? तर मोनोसोडियम ग्लुटामेट म्हणजेच अजिनोमोटोचं उत्पादन करण्यासाठी या सेंद्रिय आम्लाचा वापर त्या ठिकाणी केला जातो. अजिनोमोटो म्हणजे काय? तर आपण जे काही चायनीज फूड आहेत तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात या अजिनोमोटोचा ऍज अ मीठ, ऍज अ साल्ट म्हणून वापर केला जातो. त्यानंतरचं पुढचं बघा, दुसरं स्त्रोत आहे ऊसाची मळी व क्षार. सूक्ष्मजीव कोणतं त्यात? ऍस्परजिलस नायगर. सेंद्रिय आम्ल कोणतं? सिट्रिक आम्ल. उपयोग काय? तर पेय, गोळ्या, चॉकलेट उत्पादनासाठी या सायट्रिक आम्लचा वापर केला जातो. आणि हेच सायट्रिक आम्ल लिंबू वर्गीय जे काही फळं असतात, लिंबू, संत्री, मोसंबी यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला निसर्गतः मिळतं. त्यानंतर तिसरा स्त्रोत आहे आपला ग्लुकोज व कॉर्नस्टीप लिकर. ग्लुकोज व कॉर्नस्टीप लिकर, तर हे यांच्यावर ऍस्परजिलस नायगर नावाचा सूक्ष्मजीव वापरला जातो. सेंद्रिय आम्ल कोणतं? तर ग्लुकॅनिक आम्ल. ग्लुकॅनिक आम्ल म्हणजे काय? तर एक आम्ल आहे ग्लुकॅनिक आम्ल नावाचं आणि याचा उपयोग कशासाठी केला जातो? तर कॅल्शियम आणि लोहाची कमतरता भरून काढणाऱ्या क्षारांचं उत्पादन करण्यासाठी. कॅल्शियम असेल, लोह असेल, तर असे जे काही कमतरता भरून काढणारे क्षार आहेत तर त्यांचं उत्पादन करण्यासाठी या ग्लुकॅनिक आम्लाचा वापर त्या ठिकाणी केला जातो. त्यानंतर मळी व कॉर्नस्टीप लिकर. आता कॉर्नस्टीप लिकर म्हणजे काय? तर जे काही मका असतात तर त्या मकापासून एक चॉकलेट सारखा पदार्थ मिळवला जातो, तर त्यालाच आपण कॉर्नस्टीप लिकर म्हणतो. तर त्याच्यामध्ये लॅक्टोबॅसिलस डेल्ब्रुकी नावाचा सूक्ष्मजीव वापरला जातो. त्या ठिकाणी लॅक्टिक आम्ल नावाचं सेंद्रिय आम्ल तयार होतं आणि त्याचा उपयोग काय होतो? तर नायट्रोजनचा स्त्रोत आहे, जीवनसत्वांचं उत्पादन त्या ठिकाणी केलं जातं. त्यानंतरचा शेवटचा स्त्रोत आहे मळी व कॉर्नस्टीप लिकर. परत त्याच्यावरती वेगळ्या सूक्ष्मजीवांचा आपण उपयोग करतो, ऍस्परजिलस पेरेसस, ऍस्परजिलस इटाकॉनियस. सेंद्रिय आम्ल कोणतं? इटाकॉनिक आम्ल. उपयोग काय? तर कागद, वस्त्र, प्लास्टिक उद्योग आणि डिंक उत्पादन करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. तर समजलं तुम्हाला की कोणत्या स्त्रोतापासून कोणते सूक्ष्मजीव वापरून कोणत्या सेंद्रिय आम्लाचा वापर करून आपण त्या सेंद्रिय आम्लाचा वापर आपण कशासाठी करतोय. समजलं तुम्हाला? एवढा भाग तुम्हाला व्यवस्थितपणे क्लिअर झाला. आता आपण थोडंसं पुढे सरकू. आता ऍस्परजिलस नायगर अशा पद्धतीचा आहे. तर तुमच्या आवडीचं आईस्क्रीम, पुडिंग,
चॉकलेट्स, मिल्कशेक, चॉकलेट पेय, इन्स्टंट सूप्स यांना दाटपणा आणणारा झांतण डिंक हा काय असतो? स्टार्च व मळीचं झांतोमोनास प्रजातीकडून किण्वक घडवून हा डिंक बनवतात. गरम व थंड पाणी विरघळणं, उच्च घनता या वैशिष्ट्यांमुळे त्यांचे अनेक उपयोग आहेत. रंग, खत, तणनाशक, वस्त्रांचे रंग, टूथपेस्ट, उच्च प्रतीचा कागद बनवण्यासाठी त्याचा वापर होतो. म्हणजे काय बघा, तुमच्या आवडीचे बरेचसे आईस्क्रीम असतील, पुडिंग असतील, चॉकलेट्स वेगवेगळे वेगवेगळे मिल्कशेक्स असतात, चॉकलेटची पेय असतात, इन्स्टंट सूप असतात बरेचसे. तर त्याच्यामध्ये दाटपणा आणणार म्हणजे त्यांना थोडंसं थिक बनवणारं, थोडंसं त्यांना जाडसर बनवणारं एक पदार्थ आहे ज्याला आपण म्हणतो झांतण डिंक. आणि हा नेमकं काय काम करतो, त्याचं नेमकं काम काय? तर स्टार्च व मळीचं झांतोमोनास प्रजातीकडून, तर झांतोमोनास नावाची एक प्रजाती आहे जी की किण्वक घडवून आणते आणि हा डिंक मिळवते, ज्याचं नाव आहे झांतण डिंक. गरम थंड पाण्यात विरघळणं, उच्च घनता या वैशिष्ट्यांमुळे या डिंकाचे बरेचसे उपयोग आहेत. आणि म्हणूनच या झांतण डिंकाचा वापर आपण सर्रासपणे रंग बनवण्यासाठी, खत बनवण्यासाठी, तणनाशकांमध्ये, वस्त्रांचे रंग बनवण्यासाठी, टूथपेस्ट बनवण्यासाठी, उच्च प्रतीचा कागद बनवण्यासाठी सुद्धा आपण त्याचा वापर करतो. तर अशा पद्धतीने हा जो काही झांतण डिंक आहे आता सूप्स मध्ये सुद्धा वापरला जातो. तुम्हाला एक एक्झाम्पल देते. तर बघा, आपण कोणत्याही कंपनीचं पब्लिसिटी वगैरे काही करत नाही, फक्त तुमच्या लक्षात यावं यासाठी मी तुम्हाला सांगते. तुम्ही नॉर सूप पाहिलं कधी, किंवा आपण इन्स्टंट रेडीमेड नॉर सूप्स खातो, तर त्याला आपण बॉईल केलं आणि त्याच्यामध्ये जे काही आपल्याला देण्यात आलेले मिक्सचर्स आहेत ते जर मिक्सअप केले तर त्याच्यामध्ये एक गाढेपण येतं. म्हणजे ते अगोदर लिक्विड फॉर्म मध्ये असतं, अगदी द्रव स्वरूपात असतं, पातळ असतं आणि हळूहळू हळूहळू ते घट्ट व्हायला लागतं. असं का होतं? कारण त्याच्यामध्ये हा झांतण डिंक असतो. आणि हा जो काही झांतण डिंक आहे त्यामुळेच काय होतं, तर त्यामुळेच त्या पदार्थांना थोडासा घट्टपणा येतो, ते थोडेसे गाढे बनतात. समजलं तुम्हाला आता हा झांतण डिंक कुठून येतो? आता या सर्व प्रक्रियांमध्ये तुम्ही जे काही सूक्ष्मजीव असतील तर त्यांची नावं लक्षात ठेवा, कारण बऱ्याचशा वेळेला या पाठावरती थिरोटिकल म्हणजे मोठे उत्तर लिहा किंवा थोडक्यात उत्तर लिहा असा प्रश्न विचारण्याऐवजी असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की एखाद्या प्रक्रियेमध्ये कोणता सूक्ष्मजीव वापरला जातो, त्या प्रजातीचं नाव सांगा, अशा गोष्टी त्या ठिकाणी विचारल्या जाऊ शकतात. त्यामुळे 200% या जे काही प्रजाती आहेत तर त्यांच्या नाव चुकण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे ज्या काही वेगवेगळे जीवाणू आहेत तर त्यांची जी काही नाव आहेत ती थोडक्यात लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच पद्धतीने जी काही वेगवेगळी नाव आहेत तर ती थोडंसं लिहून काढा, म्हणजे तुमच्या परफेक्टली डोक्यात राहतील, लक्षात राहतील. सतत सतत रिव्हिजन करा, त्यामुळे तुम्हाला ही नावं विसरणार नाही. ओके गाईज, तर आपण थोडंसं पुढे जाऊया आता. त्यानंतर बघा, सूक्ष्मजैविक क्रियेने मिळवलेले पदार्थ आणि त्यांचं कार्य. आपण सूक्ष्मजैविक क्रियेने बरेचसे पदार्थ मिळवतो आणि त्यांची बरेचशी कार्य सुद्धा असतात. मग ती कोणती कोणती पदार्थ आहेत आणि त्यांचं कार्य काय हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. यामध्ये बघा, सायट्रिक आम्ल, मॅलिक आम्ल, लॅक्टिक आम्ल यांचं कार्य काय, तर आम्लता देणं. एखाद्या पदार्थाला थोडंसं आंबट बनवण्यासाठी हे वेगवेगळे आम्ल आपण त्या ठिकाणी वापरतो. त्यानंतर ग्लुटॅमिक आम्ल, लायसिन, ट्रिप्टोफॅन तर हे प्रथिन बांधणी करतात. तर आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी किंवा आपलं शरीर चांगलं मजबूत आणि तंदुरुस्त बनण्यासाठी प्रथिनांचा खूप मोठा हात असतो. तर त्या ठिकाणी प्रथिन बांधणी करण्याचं काम ही ग्लुटॅमिक आम्ल, लायसिन आणि ट्रिप्टोफॅन करतात. त्यानंतर आपण सूक्ष्मजैविक क्रियेने मिळवलेले आणखी पदार्थ आहेत नायसिन, नाटामायसिन. त्यांचं कार्य काय, तर सूक्ष्मजीव प्रतिबंधक आहेत. त्यानंतर ॲस्कॉर्बिक आम्ल, व्हिटॅमिन सी, B12 आणि B2 तर अँटीऑक्सिडंट आहेत आणि जीवनसत्व ते आपल्याला प्रोव्हाइड करतात, पुरवतात. बीटा कॅरोटीन, लायकोपीन, झॅन्थिन्स, ल्युटिन्स तर यांचं कार्य काय, तर यांच्यापासून जे काही आपल्या खाद्याचे रंग असतात म्हणजे खाण्याचे रंग असतात, आपण पाहतो की बऱ्याचशा खाद्यपदार्थांमध्ये आपण वेगवेगळे रंग वापरतो, त्यांना कलरफुल बनवतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता जिलेबी आहे
तर जिलेबी वेगवेगळ्या रंगामध्ये उपलब्ध असते, तर ते रंग मिळवण्यासाठी आपण सूक्ष्म जैविक क्रियेने मिळवलेल्या पदार्थांचा वापर सुद्धा करतो. आता तुम्ही म्हणाल मॅम जिलेबीचं नाव कशाला काढलं, तुमच्या तोंडाला पाणी आलं की हो? तर खाण्याचा भाग थोडासा सोडा, महत्वाचा भाग आहे, लक्ष द्या. पॉलिसॅकराइड्स, ग्लायकोलिपिड्स, तर हे इमल्सिफायर्स आहे. त्यानंतर व्हॅनिलिन, इथिल ब्युटिरेट म्हणजे फळांचा स्वाद, पेपरमिंट स्वाद, विविध फुलं आणि फळांचे सुगंध, तर हा एक इसेन्स आहे, खाण्यायोग्य सुगंधित द्रव्य आहे. त्यानंतर झायलिटॉल आणि ऍस्पर्टेम, तर हा गोडी देणं, उष्मांक कमी करणं, तर मधुमेही रुग्ण असतात, म्हणजे ज्यांना आपण बऱ्याच वेळेला ऐकतो की एखाद्या पर्सनला, एखाद्या व्यक्तीला शुगर आहे आणि ते बिना साखरेचा चहा पितात, मग त्यासाठी शुगर फ्री गोळ्या ते वापरतात, गोडी आणण्यासाठी म्हणा किंवा त्या पदार्थामध्ये गोडवा आणण्यासाठी, राईट. मग अशा वेळेला हे झायलिटॉल किंवा ऍस्पर्टेम हे वापरले जातात, जे की सूक्ष्म जीवांच्या प्रक्रियेपासून मिळवलेले पदार्थ आहेत आणि त्यांचं कार्य काय, तर गोडी देणं हे आहे. त्यानंतर आपण आता पाहणार आहोत, थोडं आठवा, या संदर्भाखाली तुम्हाला काही प्रश्न विचारण्यात आलेले. काय काय प्रश्न आहेत, लक्ष द्या. पहिला प्रश्न, प्रतिजैवक म्हणजे काय? दुसरा प्रश्न, त्यांचं सेवन करताना कोणती खबरदारी घ्यावी? यामध्ये बघा, प्रतिजैविक अँटीबायोटिक्स म्हणजे काय, तर विविध प्रकारचे जीवाणू व कवकांपासून मिळवलेल्या प्रतिजैविकांमुळे मानव व इतर प्राण्यांचे अनेक रोग आटोक्यात आले आहेत. पेनिसिलिन, सिफॅलोस्पोरिन, मोनोबॅक्सम, बॅसेट्रिसिन, इरिथ्रोमायसिन, जेंटामायसिन, निओमायसिन, स्ट्रेप्टोमायसिन, टेट्रासाइक्लिन्स, व्हॅन्कोमायसिन इत्यादी प्रतिजैविक विविध प्रजातीच्या ग्राम पॉझिटिव्ह आणि ग्राम निगेटिव्ह जीवाणूंविरुद्ध वापरली जातात. क्षयरोग विरुद्ध रिफायमायसिन प्रभावी ठरते. तुम्ही म्हणाल बापरे किती नाव आहेत मॅडम ही, तर मुलांनो ह्याच्यापैकी फक्त जवळपास महत्वाची काही नावं लक्षात ठेवा. खूपशी नावं आहेत, मला माहिती आहे थोडंसं कठीण जातं ही नावं लक्षात ठेवण्यासाठी, कारण कठीण आहेत नावं ही, बट प्रयत्न केल्यानंतर सगळं शक्य आहे, त्यामुळे थोडंसं प्रयत्न करा. तर प्रतिजैविक काय आहेत बघा, विविध प्रकारचे जीवाणू आणि कवक यांनी बनवलेले एक मिश्रण असतं आणि या प्रतिजैविकांमुळे मानव आणि इतर प्राण्यांचे जे काही रोग आहेत तर ते आटोक्यात येतात. हा, पण एक गोष्ट मात्र आहे की हे जे काही प्रतिजैविक आहेत तर ती जीवाणूंवरती कार्यरत नाही, ते जीवाणूंवरती कार्य करत नाही, ते फक्त तर ते विषाणूवरती कार्य करत नाहीत, ते फक्त जीवाणूंवरती कार्य करतात. जर प्रतिजैविक कार्यरत असती तर आपण कोरोनावरती दुसरे आपल्याला औषधं शोधण्याची गरज पडली असती का? अर्थातच नाही. मग त्या ठिकाणी आपल्याला काय लक्षात येईल, तर आपल्या लक्षात येईल की जे काही प्रतिजैविक आहेत तर ते फक्त आणि फक्त जीवाणूंवरती काम करतात, एवढंच. तर क्षयरोगाविरोधात एक रिफामायसिन नावाची काय प्रतिजैविक खूप प्रभावी ठरते. त्यानंतर बघा, सांगा पाहू या संदर्भाखाली बायोगॅस संयंत्रणात कोणकोणते पदार्थ कुजवले जातात, त्यातून कोणकोणते उपयुक्त पदार्थ मिळतात, त्यापैकी इंधन कोणतं, आणि त्यानंतर तिसरं, कुजवण्याची क्रिया कोणामार्फत घडते. यामध्ये बघा, सूक्ष्मजीव आणि इंधन यांचा काय संबंध आहे, तर मोठ्या प्रमाणावर निर्माण होणाऱ्या नागरी, शेतकी, औद्योगिक कचऱ्याचं सूक्ष्म जैविक विनॉक्सी अपघटन करून मिथेन वायू हे इंधन मिळतं. सॅक्रोमायसिस किण्व जेव्हा ऊसाच्या मळीचं किण्वन करतं तेव्हा मिळणारं इथेनॉल हे अल्कोहोल एक स्वच्छ धूररहित इंधन आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे शहरीकरण होत आहे, शेतकी खात्यामध्ये त्याचा वापर होतोय, औद्योगिक कचरा आपल्याकडे निर्माण होतो दिवसेंदिवस, जे काही सूक्ष्म जैविक विनॉक्सी अपघटन करतात, म्हणजे ऑक्सिजनचा वापर न करता ते पदार्थांचं अपघटन करतात आणि त्या ठिकाणी मिथेन वायू हे इंधन मिळतं. सॅक्रोमायसिस किण्व नावाचा जो काही किण्व आहे, तर जेव्हा ऊसाच्या मळीचं किण्वन करतो तेव्हा त्यापासून आपल्याला इथेनॉल नावाचा एक अल्कोहोल मिळतो, एक प्रकारची दारू असते ती, तर तो इंधन म्हणून वापरला जातो, जो की एक धूररहित इंधन आहे, म्हणजे स्वच्छ इंधन आहे, त्यामुळे कसल्याही प्रकारचा धूर त्या ठिकाणी निर्माण होत नाही. हायड्रोजन वायू हे भविष्यातील इंधन मानलं जातं, तर भविष्यामध्ये इंधन म्हणून आपण हायड्रोजन वायूचा वापर करू शकतो.
पाण्याचं जैविक प्रकाश अपघटन, ज्याला आपण बायोफोटोलायसिस ऑफ वॉटर म्हणतो, ह्या प्रक्रियेत जीवाणू प्रकाशीय क्षपण, ज्याला आपण फोटो रिडक्शन करतात व हायड्रोजन वायुमुक्त होतो. तर इंधनाप्रमाणेच विविध औद्योगिक रसायने सूक्ष्मजैविक प्रक्रियांनी बनवली जातात. उदाहरणार्थ रसायन उद्योगात कच्चा माल म्हणून उपयुक्त ठरणारी विविध अल्कोहोल्स, ॲसिटोन, कार्बनी आम्ल, मेदघटक, पॉलिसॅकराइड्स, प्लास्टिक व खाद्यपदार्थ उत्पादनांचा कच्चा माल म्हणून यांपैकी काही उपयोगी आहेत. तर इंधनाप्रमाणेच काय वेगवेगळे औद्योगिक रसायन असतील तर ते सुद्धा सूक्ष्मजैविक प्रक्रियांनी बनवले जातात. आता त्याच्यामध्ये रासायनिक उद्योगामध्ये आपण कच्चा माल म्हणून उपयुक्त ठरणारे वेगवेगळे अल्कोहोल आहेत, तर कार्बनी आम्ल असतील, मेद घटक आहेत, पॉलिसॅकराइड आहेत आणि प्लास्टिक व खाद्यपदार्थ उत्पादनापासून कच्चा माल म्हणून काही उपयोगाचे आहेत. तर त्या ठिकाणी सुद्धा आपण सूक्ष्मजीवांचा वापर करतो. त्यानंतर बघा, आपण आता खूप महत्वाचा मुद्दा पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे जैव इंधन. आता जैव इंधन काय असतं? आपल्याकडे इंधनाचे खरं तर दोनच प्रकार मानले जातात. म्हणजे असं इंधन ज्याचा आपण परत वापर करू शकतो किंवा असं इंधन ज्याला आपण नॉन रिन्युएबल सोर्सेस म्हणजे परंपरागत किंवा अपरंपरागत इंधन असं मानलं जातं. पण सध्या जगभरामध्ये या जैव इंधनाचा वापर आपण मोठ्या प्रमाणात करताना पाहतोय. तर काय आहे हे जैव इंधन? लक्ष द्या. नवीकरण योग्य ऊर्जा स्रोतांमध्ये जैव इंधन हे महत्वाचं साधन आहे. ही इंधन घनरूप दगडी कोळसा, शेण, पिकांचे अवशेष, द्रवरूप वनस्पती तेले, अल्कोहोल, वायुरूप मध्ये गोबर गॅस, कोल गॅस अशा स्वरूपात उपलब्ध आहेत. ही इंधन मुबलक प्रमाणात व सहज उपलब्ध होऊ शकतात आणि भविष्यात भरवशाची अशी इंधनं आहेत. तर किण्वन आणि द्रवरूप जैव इंधन निर्मिती या ठिकाणी होते. मग त्यामध्ये कार्बन डायऑक्साईडचा जो हवेमध्ये सोडला जातो, सेल्युलोज, मळणी बघा या ठिकाणी जैव वस्तुमान आहे, सौर ऊर्जा, कार्बन डायऑक्साईड, त्याची कापणी केली जाते, मळणी केली जाते, त्यापासून सेल्युलोज बनतो आणि त्यापासून शर्करा बनते आणि त्या सेल्युलोजचं साखरेत रूपांतर होतं. अशा प्रक्रिया त्या ठिकाणी जैव इंधन निर्मितीमध्ये सातत्यानं होत राहतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला या पाठाचा जो काही तिसरा भाग होता तो संपतो. आता या संपूर्ण तिसऱ्या भागामध्ये तुम्हाला काही अडचणी असेल, एखादा भाग नाही समजला तर लगेच कमेंट करा किंवा आपला जो काही ऑफिशियल नंबर आहे त्यावरती तुम्ही मेसेजच्या स्वरूपात तुमच्या अडचणी विचारू शकता. त्याचप्रमाणे आपला जो काही जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आहात तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि त्या ठिकाणी ऑल करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या संदर्भातल्या सर्व नोटिफिकेशन्स मिळतील. आपले लाईव्ह क्लासेस अटेंड करण्यासाठी आपला जो काही सेकंड चॅनल आहे ज्याचं नाव आहे गुरुबरी अकॅडमी लाईव्ह चॅनल, तर त्याला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, आपले बरेचसे सोशल मीडिया अकाउंट्स आहेत आणि त्यांच्या लिंक्स तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, त्याही ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता. तर अशाच पद्धतीने आता या पुढील जे काही पाठ आहेत किंवा या पाठाचा जो काही पुढचा भाग आहे त्यांचे स्वाध्याय आहेत, तर ते पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलच्या प्लेलिस्ट मध्ये जावं लागेल. त्या ठिकाणी तुम्हाला इयत्ता 10वी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 या फोल्डर मध्ये सर्व व्हिडिओज मिळतील, तर ते पहा, त्यांचा व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करा. लवकरच भेटू आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय गाईज, टेक केअर.